students, today in this video of inverse Laplace transform, I will explain application to solve differential equation. Now let us see what is the procedure to solve differential equation. The procedure is take Laplace transform on both sides. दोन्ही बाजूचा Laplace transform घ्या. जे काही इक्वेशन दिलेलं असेल डिफरन्शियल इक्वेशन त्या दोन्ही साइडचा Laplace transform घ्या. तर लॅपलास ट्रान्सफॉर्म घेतल्यानंतर कोणते फॉर्म्युला यूज करायचे तर जे फॉर्म्युला यूज करायचे ते मी साइडला दिलेले आहेत. लॅपलास ट्रान्सफॉर्म ऑफ y डॅश इज sy बार मायनस y at 0. y डॅश मीन्स डेरिव्हेटिव्ह ऑफ y. y डॅश चा लॅपलास फाइंड आउट करण्याचा फॉर्म्युला लॅपलास ट्रान्सफॉर्मच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला होताच. तर इथे आपण तो परत एकदा लिहिलेला आहे की जो आपण इथे अप्लाय करणार आहोत. सो लॅपलास ट्रान्सफॉर्म ऑफ y डॅश इज sy बार मायनस y at 0. y bar is nothing but Laplace transform of y. y चा Laplace ला y bar ने डिनोट केलेला आहे. Now Laplace transform of y double dash second derivative can be written as s square y bar minus sy at 0 minus y dash at 0. s ची पॉवर कमी होते y0 ची डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे at initial value 0. Now third derivative Laplace transform of y triple dash is s cube y bar minus s square y at 0 minus s y dash at 0 minus y double dash at 0. तर या टाइप मध्ये हे फॉर्म्युला लक्षात ठेवा. s ची पॉवर कमी करायची आणि y0 त्याचे डेरिव्हेटिव्ह इन्क्रीज करायचे at initial value with minus sign. So you have to remember these formulae like this. तर या टाइप मध्ये आपण हे फॉर्म्युला अप्लाय करणार आहे पहिल्या स्टेप मध्ये की जेणेकरून लॅपलास ट्रान्सफॉर्म घेऊन y डॅश y डबल डॅश या टर्मची लॅपलास ची व्हॅल्यू आपण पुट अप करतो. नाउ सेकंड स्टेप टू सॉल्व द इक्वेशन सिम्प्लिफाय द इक्वेशन. जे इक्वेशन आहे ते सिम्प्लिफाय करायचे. सिम्प्लिफाय इक्वेशन अँड फाइंड व्हॅल्यू ऑफ y बार. जे इक्वेशन आहे ते सिम्प्लिफाय करायचे म्हणजे काय ज्या टर्म मायनस आहेत लेफ्ट साइडला त्या राइट साइडला कन्वर्ट करायच्या. प्लस असतील तर मायनस करायच्यात मायनस असतील तर प्लस करायच्यात आणि आपल्याला y बार लेफ्ट साइडला फक्त y बार ही टर्म ठेवायची. फाइंड व्हॅल्यू ऑफ y बार ओन्ली. y बार इज नथिंग बट लॅपलास ट्रान्सफॉर्म ऑफ y. आता लेफ्ट साइडला लॅपलास ट्रान्सफॉर्म ऑफ y मिळाले. आपल्याला इक्वेशन सॉल्व करायचे म्हणजेच काय y ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची म्हणजेच लॅपलास कॅन्सल करायचे. त्यामुळे तिसरी स्टेप काय येणार आहे थर्ड स्टेप टेक इनव्हर्स लॅपलास ट्रान्सफॉर्म ऑन बोथ साइड. Take inverse LT Laplace transform on both side and find y. आता दोन्ही बाजूला इनव्हर्स लॅपलास घेतला. लेफ्ट साइडला फक्त y राहिलेला आहे. राइट साइडला इनव्हर्स लॅपलास आणि इनव्हर्स लॅपलास फाइंड आउट करताना इथे मॅक्झिमम केस मध्ये पार्शियल फ्रॅक्शन या पॉइंटचा यूज करून आपल्याला लॅपलास इनव्हर्स कॅल्क्युलेट करावा लागतो. तर ही आहे प्रोसिजर. डिफरन्शियल इक्वेशन सॉल्व करण्याची प्रोसिजर आहे. ही प्रोसिजर अप्लाय करून आपण काही एक्झाम्पल सॉल्व करणार आहोत. नाउ लेट अस सॉल्व फर्स्ट क्वेश्चन डिपेंडिंग ऑन दिस फॉर्म्युले. सो क्वेश्चन इज सॉल्व y डबल डॅश प्लस y इज इक्वल टू t y ब्रॅकेट 0 इज इक्वल टू 1 y डॅश एट 0 इज इक्वल टू -2. तर हे डिफरन्शियल इक्वेशन आपल्याला सॉल्व करायचे बाय युजिंग लॅपलास मेथड. सो लेट अस अप्लाय प्रोसिजर. जी प्रोसिजर लिहून दिली होती ती त्यातली पहिली स्टेप टेक लॅपलास ट्रान्सफॉर्म ऑन बोथ साइड. जो क्वेश्चन आहे तो क्वेश्चन लिहिला आणि पहिली स्टेप अप्लाय केली टेक लॅपलास ट्रान्सफॉर्म ऑन बोथ साइड. दोन्ही बाजूचा लॅपलास ट्रान्सफॉर्म घेतला. सो वी हॅव लॅपलास ट्रान्सफॉर्म ऑफ y डबल डॅश प्लस लॅपलास ट्रान्सफॉर्म ऑफ y इज इक्वल टू लॅपलास ट्रान्सफॉर्म ऑफ t. प्रत्येक टर्मचा लॅपलास घेतलेला आहे. लेफ्ट साइडच्या दोन्ही टर्मचा सेपरेट घेतला आणि राइट साइडच्या पण टर्मचा सेपरेट लॅपलास घेतला. आता जे लॅपलासचे फॉर्म्युले पहिल्या स्टेप मध्ये आपल्याला यूज करायचे आहेत डेरिव्हेटिव्हचे ते यूज करूया आणि राइट साइडला t रेज टू n चा लॅपलासचा फॉर्म्युला यूज करूया. सो वी हॅव लॅपलास ट्रान्सफॉर्म ऑफ y डबल डॅश इज s स्क्वेअर y बार मायनस sy at 0 मायनस y डॅश at 0. हा स्टँडर्ड फॉर्म्युला आहे की जो आपण प्रीवियस प्रोसिजर मध्ये बघितलेलाच आहे. प्लस Laplace transform of y is denoted as letter y bar. Laplace of y ला आपण y bar न डिनोट करतो. is equal to Laplace transform of t raised to n चा Laplace चा स्टँडर्ड फॉर्म्युला आहे n factorial upon s raised to n plus 1.
इथे पर्टिक्युलरली n ची व्हॅल्यू 1 आहे. सो 1 फॅक्टोरियल अपॉन s रेज टू 1 प्लस 1 2. सो इट इज 1 फॅक्टोरियल अपॉन s स्क्वेअर. तर प्रत्येक टर्मचा लॅपलास घेतलेला आहे. नाउ नेक्स्ट स्टेप मध्ये आपण y0 आणि y'0 ची व्हॅल्यू पुट अप करणार आहे की जी आपल्याला एक्झाम्पल मध्ये दिलेली आहे. y@0 is 1 and y'0 is -2. ज्या व्हॅल्यू आपल्याला प्रोव्हाइड केलेल्या आहेत त्या पुट अप करूयात. सो वी हॅव s² minus s y@0 1 minus y'0 -2 plus y bar as it is equal to 1 factorial 1 upon s square. जस्ट व्हॅल्यू इनिशियल व्हॅल्यू पुट अप केलेले आहे. नाउ y बार च्या दोन टर्म्स आहेत. या दोन्ही टर्म मधून y बार कॉमन घेता येईल. सो टेक y बार कॉमन. सो रिमेनिंग इज s² plus 1 minus s minus into minus plus 2 is equal to 1 upon s square as it is. Now take this minus s plus 2 to right hand side. आपल्याला सेकंड स्टेप अप्लाय करायचे. सेकंड स्टेप मध्ये सिम्प्लिफाय द इक्वेशन सिम्प्लिफाय करून y बार ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. सो दॅट टेक दिस minus n and plus 2 to right hand side which become plus s and minus 2. So we have y bar into s square plus 1 is equal to 1 upon s square as it is plus s minus 2. Minus term become plus term become minus. आता राइट साइडला आपण सिम्प्लिफिकेशन करून घेऊया. s minus 2 चा डिनॉमिनेटर आहे 1. तो डिनॉमिनेटर क्रॉस मल्टिप्लाय करून इक्वेट करून घेऊया. सो वी हॅव 1 plus s square into s minus 2 upon s square making denominator same by क्रॉस मल्टिप्लिकेशन. आता s स्क्वेअर ने आतमध्ये मल्टिप्लाय केलं. सो वी हॅव 1 plus s square into s cube plus into minus minus s square into 2s square upon s square as it is. सो वी हॅव आता जी न्यूमरेटर मधली टर्म आहे ती s च्या डिसेंडिंग ऑर्डर मध्ये पुट अप केलेली आहे. सो s cube minus 2s square plus 1 upon s square. लेफ्ट साइडला आहे y bar s square plus 1. आपल्याला व्हॅल्यू फाइंड आउट करायची y ची किंवा y बार ची पहिल्यांदा. तर y बार ची व्हॅल्यू इथे टर्म जी s square plus 1 आहे ती मल्टिप्लाइड आहे. ज्यावेळेला ती टर्म राइट साइडला जाईल त्यावेळेला ती टर्म डिवाइडेड बाय होईल. सो वी हॅव व्हॅल्यू ऑफ y बार इज s cube minus 2s square plus 1 upon s square into s square plus 1. So we have value of y bar like this. The y bar म्हणजेच काय? y bar is nothing but Laplace transform of y. तर y bar वरून y जर मिळवायचा असेल तर तिसरी स्टेप अप्लाय करावी लागेल. सो थर्ड स्टेप इज टेक इनव्हर्स लॅप्लास ट्रान्सफॉर्म ऑन बोथ साइड. दोन्ही बाजूचा इनव्हर्स लॅप्लास घ्या की जेणेकरून आपल्याला y बार च्या ठिकाणी y मिळेल. लॅप्लास इनव्हर्स कॅन्सल होईल. सो दॅट y is equal to taking Laplace inverse on both sides. y is equal to Laplace inverse of जी राइट साइडला ब्रॅकेट आहे ती जी टर्म आहे ती टोटली आपण पुट अप केली s cube minus 2s square plus 1 upon s square into s square plus 1. आता या टर्मचा लॅप्लास इनव्हर्स फाइंड आउट करायचा. तर आपण पार्शियल फ्रॅक्शनच्या व्हिडिओ मध्ये पाहिलेलं आहे की याचे पार्शियल फ्रॅक्शन्स कसे फाइंड आउट करायचे. त्या टाइप मध्ये आपण त्याचा लॅप्लास इनव्हर्स सेपरेटली कॅल्क्युलेट करून घेणार आहे आणि मग y ची व्हॅल्यू पुट अप करणार आहे. तर आपण ही टर्म सेपरेट घेतलेली आहे ब्रॅकेट. इथे s स्क्वेअर ही टर्म दोनदा रिपीट आहे म्हणजे s स्क्वेअर साठी दोन कॉन्स्टंट येतील a आणि b या टाइप मध्ये a upon s plus b upon s square. When factors are repeated we have to take constant like this a upon s plus b upon s square. आणि s square plus 1 हा जो फॅक्टर आहे हा क्वाड्रॅटिक आहे. क्वाड्रॅटिक आहे म्हणजे s ची पॉवर 2 आहे आणि इथे रिडक्शन होत नाही, याचे फॅक्टर्स पडत नाहीत. सो दॅट फॅक्टर इज अ क्वाड्रॅटिक इरिड्युसिबल फॅक्टर. त्यामुळे या s स्क्वेअर प्लस 1 साठी दोन कॉन्स्टंट घ्यायचे आहेत c आणि d, cs प्लस d या फॉर्म मध्ये. तर ही पार्शियल फ्रॅक्शन फाइंड आउट करण्याची मेथड आहे. a upon s plus b upon s square plus cs plus d upon s square plus 1. To find partial fraction we have taken a b c d constant like this for repeated and for quadratic irreducible factor. आता पुढची जी स्टेप आहे त्या स्टेप मध्ये आपण डिनॉमिनेटर सेम करतोय राइट साइडचे आणि दोन्ही बाजूचे न्यूमरेटर इक्वेट करतोय. त्यासाठी a चा डिनॉमिनेटर आहे s, a ला रिक्वायरमेंट आहे एका s ची आणि s स्क्वेअर प्लस 1 ची. सो a into s s स्क्वेअर प्लस 1.
b चा डिनॉमिनेटर आहे a स्क्वेअर, त्याला रिक्वायरमेंट आहे a स्क्वेअर प्लस 1g, आणि cs प्लस d चा डिनॉमिनेटर a स्क्वेअर प्लस 1 आहे, त्याला रिक्वायरमेंट आहे a स्क्वेअरची. जी टर्म कमी आहे त्या टर्मला आपण मल्टिप्लाय करतोय, म्हणजे थोडक्यात एलसीएम a स्क्वेअर आणि a स्क्वेअर प्लस 1 असं आपण मिळवतोय आणि दोन्ही बाजूचे न्यूमरेटर इक्वेट करतोय. तर ही प्रोसिजर आहे पार्शियल फ्रॅक्शन अँड अप्रॉक्सिमेशन. आता इथे आपण दोन मेथडने सॉल्व्ह करू शकतो. ए बी सी डी हे जे कॉन्स्टंट आहे ते, तर त्यापैकी इथे पर्टिक्युलरली या क्वेश्चनला कंपेअरिंग कोएफिशिएंट जास्त सोपं जाणार आहे, त्यामुळे आपण कंपेअरिंग कोएफिशिएंटनं एबीसीडी कॅल्क्युलेट करूया. त्यासाठी एएस बी आणि सीएस प्लस डी न आतमध्ये मल्टिप्लाय करूया आणि कंपेअरिंग कोएफिशिएंट्स करूया. सो एएस इंटू ए स्क्वेअर प्लस 1 एएस क्यूब, एएस इंटू 1 एएस, बी इंटू ए स्क्वेअर बी स्क्वेअर, बी इंटू 1 बी प्लस सीएस इंटू ए स्क्वेअर सीएस क्यूब, डी इंटू ए स्क्वेअर डी स्क्वेअर. आता लेफ्ट साइडला पण क्यूबिक फॅक्टर क्यूबिक पॉलिनॉमियल आहे, राइट साइडला पण आहे, आणि दोन्ही पॉलिनॉमियल इक्वेट आहेत, म्हणजे आपण दोन्ही बाजूचे कोएफिशिएंट जे आहेत ते कंपेअर करू शकतो. सो कंपेअरिंग कोएफिशिएंट्स. पहिल्यांदा कोएफिशिएंट कंपेअर करताना आपण राइट साइडचे कंपेअर करतोय. ए एस क्यूब चा कोएफिशिएंट, एस क्यूब ची टर्म आहे ए एस क्यूब सी एस क्यूब. जर आपण ह्या दोन्ही टर्म कंबाईन घेतल्या तर एस क्यूब चा कोएफिशिएंट येणार आहे a प्लस सी, आणि लेफ्ट साइडला एस क्यूब चा कोएफिशिएंट आहे 1. तर दोन्ही बाजूचे कोएफिशिएंट्स कंपेअर केले, a प्लस सी इज इक्वल टू 1. नेक्स्ट कोएफिशिएंट एस स्क्वेअर, एस स्क्वेअर चे दोन टर्म्स आहेत बी स्क्वेअर डी स्क्वेअर, आणि लेफ्ट साइडला एस स्क्वेअर ची टर्म आहे -2 स्क्वेअर. दोन्ही बाजूचे एस स्क्वेअर चे कोएफिशिएंट्स कंपेअर करूया. सो वी हॅव b प्लस d इज इक्वल टू -2. नेक्स्ट कोएफिशिएंट ऑफ s, s चा एकच टर्म आहे राइट साइडला as, म्हणजे s चा कोएफिशिएंट आहे a. लेफ्ट साइडला s ची टर्मच नाहीये, म्हणजे s च्या टर्मचा कोएफिशिएंट जो आहे तो 0 असणार आहे. आणि कॉन्स्टंट टर्म राइट साइडला एकच आहे b, आणि लेफ्ट साइडला आहे 1. सो b इज इक्वल टू 1. टोटली सगळे कोएफिशिएंट्स आपण कंपेअर केले, स्टार्टिंग फ्रॉम s क्यूब, s स्क्वेअर, s and constant. So we have a plus c is 1, b plus d is -2, a is equal to 0, b is equal to 1. आता a ची व्हॅल्यू मिळालेली आहे. a च्या व्हॅल्यू वरून या इक्वेशनचा यूज करून c ची व्हॅल्यू काढता येईल. Since a is 0, so 0 plus c is 1, that implies c is equal to 1. So we get value of c is 1. आता b ची व्हॅल्यू मिळालेली आहे, b is equal to 1. So put that value here in this equation. So 1 plus d is equal to -2. So d is equal to -2 minus 1 -3. So value of d is -3. तर a b c d या चारही कॉन्स्टंटच्या व्हॅल्यू आपल्याला मिळाल्या आहेत. a ची व्हॅल्यू 0, b ची व्हॅल्यू 1, c ची व्हॅल्यू 1, d ची व्हॅल्यू -3. आता हे व्हॅल्यू पुट अप करूया गिवनच्या इक्वेशन मध्ये. सो y is equal to लॅप्लास इनव्हर्स ऑफ a ची व्हॅल्यू 0. पहिल्या स्टेप मध्ये आपण पुट अप करू, नंतर ती व्हॅल्यू कॅन्सल करू. व्हॅल्यू ऑफ a is 0, 0 upon s, plus value of b is 1, 1 upon s square, plus value of c is 1, 1 into s, s, and value of d is -3, s minus 3 upon s square plus 1. So we have put all the values of a, b, c and d. आता लॅप्लास इनव्हर्स ची लिनियरिटी प्रॉपर्टी अप्लाय करूया. मीन्स टेक लॅप्लास इनव्हर्स सेपरेटली. पहिली टर्म 0 आहे, त्यामुळे आपण ती डिलीट करतोय. So Laplace inverse of second term 1 upon s square plus Laplace inverse of, आता इथे Laplace inverse कॅल्क्युलेट करताना सेपरेट डिनॉमिनेटर घ्यावं लागेल. s ला घ्या s स्क्वेअर प्लस 1 आणि 3 ला पण s स्क्वेअर प्लस 1 सेपरेट, आणि Laplace inverse सेपरेटली कॅल्क्युलेट करा. So Laplace inverse of 1 upon s square plus Laplace inverse of s upon s square plus 1 -3 कॉन्स्टंट आहे, Laplace inverse आउटसाइड घेतलं, Laplace inverse of 1 upon s square plus 1. नाव आपल्या स्टँडर्ड फॉर्म्युले की जे आपण प्रीवियस व्हिडिओ मध्ये पाहिलेलेच आहेत लॅप्लास इनव्हर्सचे फॉर्म्युले, ते आपण डायरेक्टली इथे यूज करतोय. 1 upon s square द लॅप्लास इनव्हर्स. वी नो दॅट लॅप्लास इनव्हर्स ऑफ 1 upon s raised to n is nothing but t raised to n minus 1 upon n minus 1 factorial. इथे पर्टिक्युलरली n ची व्हॅल्यू आहे 2. So 2 minus 1 1 means t raised to 1 upon 1 factorial plus Laplace inverse of s upon s square plus 1 standard formula cos t minus 3 Laplace inverse
टर्मचा लॅप्लास इन्व्हर्स कॅल्क्युलेट केलेला आहे. सो वी हॅव t raised to 1 upon 1 factorial is nothing but t plus cos t minus 3 sin t. तर y ची जी व्हॅल्यू येणार आहे, y त्याचे आन्सर येणार आहे ते इन टर्म्स ऑफ t येणार आहे. लॅप्लास by using this Laplace method, value of y is t plus cos t minus 3 sin t. That is value of this solution of differential equation. Now let us solve second question of differential equation using Laplace transform. Question is solve d3y by dt3 minus 3 d2y by dt2 plus 3 dy by dt minus y is equal to 0. Y is equal to 1 when dy by dt is 0, d2y by dt2 is 0 when t is equal to 0. Here value of y is equal to 1, comma dy by dt is 0, d2y by dt2 is minus 2 when t is equal to 0. Means these are the initial values. Initial value of y is 1, initial value of y dash is 0 and initial value of y double dash is minus 2 since t is 0. So that value is the initial value. So we have to solve this differential equation by using Laplace transform method. Now let us write firstly this equation in terms of dash, in terms of derivative. So d3y by dt3 is y triple dash, derivative 3 times, minus 3 y double dash plus 3 y dash minus y is equal to 0. Now first step of procedure, take Laplace transform on both sides. Take LT, Laplace transform on both sides. प्रत्येक टर्मचा आपण Laplace transform घेतो. So Laplace transform of y triple dash minus 3 Laplace transform of y double dash plus 3 Laplace transform of y dash minus Laplace transform of y is equal to 0. प्रत्येक टर्मचा लॅप्लास ट्रान्सफॉर्म घेतला. राइट साइडला 0 आहे आणि 0 चा लॅप्लास हा 0च येणार आहे, पण तरी आपण इथे ही टर्म मेन्शन केलेली आहे. नाउ लेट अस सॉल्व दिस अप्लाइंग फॉर्म्युला. y ट्रिपल डॅश इट्स लॅप्लास इज s क्यूब y बार minus s स्क्वेअर y at 0 minus s y dash at 0 minus y double dash at 0. s च्या पॉवर कमी केल्या आणि y0 y dash 0 हे डेरिव्हेटिव्ह इनक्रीज करत गेलेलं आहे. minus 3 Laplace transform of y double dash s square y bar minus s y at 0 minus y dash at 0. Applying formula for Laplace transform of first derivative. Plus 3 Laplace transform of y dash s y bar minus y at 0 minus Laplace transform of y is y bar is equal to 0. So we have applied all these formulas. आता ज्या काही व्हॅल्यूज आपल्याला दिलेल्या आहेत इनिशियल व्हॅल्यूज त्या पुट अप करूयात. सो वी हॅव s क्यूब y बार minus s स्क्वेअर as it is y at 0. y at 0 is nothing but 1. y ची इनिशियल व्हॅल्यू आहे 1 minus s y dash at 0 is 0 minus y double dash at 0 is minus 2. Second derivative at t is equal to 0 is minus 2 minus 3 s square y bar minus s y at 0 is 1 minus y dash at 0 is 0 plus 3 s y bar minus y at 0 is 1. Value of y at 0 is 1 minus y bar is equal to 0. ज्या इनिशियल व्हॅल्यू दिल्या होत्या त्या पुट अप केल्या. आता y bar च्या 1 2 3 4 एकूण 4 टर्म्स आहेत. त्या 4 टर्म मधून y बार कॉमन घेऊयात. सो वी हॅव y बार इनटू ब्रॅकेट s क्यूब minus 3s स्क्वेअर plus 3s minus 1. कॉमन घेतल्यानंतर ज्या रिमेनिंग टर्म्स आहेत त्या ब्रॅकेट मध्ये पुट अप केल्या. आता उरलेल्या टर्म्स minus s स्क्वेअर, this term becomes 0. 0 multiplied by any number it is 0. minus into minus plus 2 minus 3 आतमध्ये मल्टिप्लाय केलं minus into minus plus 3s. This term is 0 plus 3 into minus 1 minus 3 is equal to 0. सगळ्या टर्म्स कन्सिडर केलेल्या आहेत. फक्त y बार ची टर्म आपण कंबाईन घेतलेली आहे, कॉमन घेतलेली आहे. सो वी हॅव y बार.
साइडच्या त्या राईट साइडला कन्वर्ट करायचे इक्वेशन सिम्प्लिफाय करण्यासाठी. सो मायनस टर्म बिकम प्लस, प्लस टर्म बिकम मायनस, मल्टिप्लाइड टर्म बिकम्स डिवाइडेड बाय. या टाइप मध्ये आपण y बार ची व्हॅल्यू काढून घेतली. तर बघा मायनस a स्क्वेअर ला प्लस a स्क्वेअर मध्ये कन्वर्ट केलं, प्लस 3s बिकम्स मायनस 3s. 2 minus 3 is minus 1. Minus 1 becomes plus 1 when we convert this to right hand side, and this term multiplied term becomes divided by. So we have s square minus 3s plus 1 upon s cube minus 3s square plus 3s minus 1. आता डिनॉमिनेटर चा जर आपण केअरफुली ऑब्झर्वेशन केलं तर लक्षात येईल की हा s minus 1 चा क्यूब आहे. a minus b ब्रॅकेट क्यूब, a cube minus 3 a square b plus 3ab square minus b cube. या फॉर्म्युलाचा यूज करून इथे हा s minus 1 चा क्यूब आहे, s cube minus 3s square plus 3s minus 1. So it is s minus 1 cube. Now take inverse Laplace transform. दोन्ही बाजूचा inverse Laplace transform घेऊया. So we have y is equal to Laplace inverse of s square minus 3s plus 1 upon s minus 1 cube. Equation number 1. इक्वेशन नंबर 1 डिनोट केलं कारण का आपल्याला या टर्मचा पार्शियल फ्रॅक्शन लॅप्लास इन्व्हर्स फाइंड आउट करायचे. आधी याचे सिंपल पार्शियल फ्रॅक्शन फाइंड आउट करायचे. सो टेक दिस टर्म सेपरेटली. सो वी हॅव s स्क्वेअर minus 3s plus 1 upon s minus 1 cube. आता इथे s minus 1 cube आहे म्हणजे ही जी डिनॉमिनेटरची टर्म आहे ही 3 वेळा रिपीट झालेली आहे. सो वी हॅव टू टेक 3 कॉन्स्टंट्स a b c like this. a upon s minus 1 plus b upon s minus 1 square plus c upon s minus 1 cube. जेवढ्या वेळा ब्रॅकेट रिपीट होते तेवढे कॉन्स्टंट्स आपल्याला इन्क्लूड करावे लागतात इन केस ऑफ पार्शियल फ्रॅक्शन. सो वी हॅव आता इथे पार्शियल फ्रॅक्शन फाइंड आउट करताना राइट साइडला डिनॉमिनेटर सेम करूया. एलसीएम आहे s minus 1 cube. दोन्ही बाजूचा डिनॉमिनेटर s minus 1 cube करायचा आणि मग दोन्ही बाजूचे न्यूमरेटर इक्वेट करायचे. तर a चा डिनॉमिनेटर s minus 1 आहेच, त्याला मल्टिप्लाय करावं लागणार आहे s minus 1 स्क्वेअर ने. b च्या जवळ s minus 1 स्क्वेअर आहे, त्याला मल्टिप्लाय करायचे s minus 1 ना, एका s minus 1 ना. आणि c चा डिनॉमिनेटर s minus 1 क्यूब आहे ऑलरेडी, त्यामुळे त्याला मल्टिप्लाय करायचे 1. सो मेक डिनॉमिनेटर सेम and equate numerator on both sides. So we have s square minus 3s plus 1 numerator on left side is equal to a into s minus 1 square plus b into s minus 1 plus c into 1. c ला 1 ने मल्टिप्लाय केलं, दोन्ही बाजूचे न्यूमरेटर इक्वेट केलेले आहेत. आता इथे परत a b c च्या व्हॅल्यू कॅल्क्युलेट करण्याच्या दोन मेथड आहेत. पहिली मेथड s च्या प्रॉपर व्हॅल्यू सिलेक्ट करायच्या आणि दुसरी मेथड कंपेअरिंग कोएफिशिएंट. कोणतीही मेथड जी तुम्हाला इझी वाटते ती तुम्ही अप्लाय करू शकता. वी हॅव टू फाइंड व्हॅल्यूज ऑफ कॉन्स्टंट्स a b and c. आता इथे मी मगाच्या एक्झाम्पल मध्ये कंपेअरिंग कोएफिशिएंट सॉल्व केलं होतं. आता ह्या क्वेश्चन मध्ये व्हॅल्यू पुट अप करण्याची मेथड अप्लाय केलेली आहे. दोन्ही मेथड इझी आहेत. तर आपण इथे व्हॅल्यू प्रॉपर व्हॅल्यू s ची 1 पुट अप केली. 1 का पुट अप केली? कारण इथे s minus 1 आहे, इथे पण s minus 1 आहे. जर आपण s ला 1 पुट अप केलं तर आपल्याला डायरेक्टली c ची व्हॅल्यू मिळणार आहे. सो पुट s is equal to 1. 1 minus 3 plus 1 is equal to ही टर्म 0 झाली, सेकंड टर्म पण 0 झाली. So we have minus 3 plus 2 is a minus 1. Value of c is a minus 1. आता a आणि b ची व्हॅल्यू काढायची असेल तर या दोन टर्म मध्ये काही कॉमन सापडलं पाहिजे. तर कॉमन इथे काहीच नाहीये, त्यामुळे इथे आपल्याला s ची एखादी दुसरी व्हॅल्यू पुट अप करावी लागेल की जेणेकरून आपल्याला एक सायमल्टेनियस इक्वेशन मिळेल आणि ती सायमल्टेनियस इक्वेशन सॉल्व करून आपल्याला उरलेल्या a आणि b च्या व्हॅल्यूज कॅल्क्युलेट कराव्या लागतील. सो नेक्स्ट व्हॅल्यू ऑफ s प्रॉपर व्हॅल्यू कोणतीही तुम्ही कन्व्हिनियंट पणे पुट अप करू शकता. सो पुट s इज इक्वल टू सिंपल व्हॅल्यू 0. सो वी हॅव पूर्ण इक्वेशन मध्ये त्या व्हॅल्यू पुट अप करायच्या आहेत की जेणेकरून कॅल्क्युलेशन इझी मध्ये आपल्याला सॉल्व करता येईल. आणि s ची व्हॅल्यू 0 पुट अप करताना आपल्याला c ची सुद्धा व्हॅल्यू पुट अप करायची आहे. सो वी हॅव आफ्टर पुटिंग s इज इक्वल टू 0 लेफ्ट हँड साइड बिकम्स 1 इज इक्वल टू a into minus 1 square is 1 plus b into minus 1 means minus b आणि c ची व्हॅल्यू प्रीवियस स्टेप मध्ये कॅल्क्युलेट केलेली आहे -1. सो वी हॅव a minus b is equal to
1 प्लस 1 2. आपल्याला एक इक्वेशन मिळालं a आणि b च्या फॉर्म मध्ये a प्लस b इज इक्वल टू 2. तर या स्टेप मध्ये अजून एक s ची व्हॅल्यू आपण पुट अप करूया. s ची व्हॅल्यू नेक्स्ट व्हॅल्यू आपण घेतलेली आहे 2. सो वी हॅव 2 स्क्वेअर इज 4, 3 2 आर 6 प्लस 1 इज इक्वल टू 2 minus 1 1, 1 square is 1, so 8, 2 minus 1 1 plus b, and value of c is minus 1. So we have 4 plus 1 5, 5 minus 6 minus 1, minus 1, and this minus 1 when comes to left hand side it becomes plus 1, minus 1 plus 1 0. So we have a plus b is equal to 0. तर आपल्याला a आणि b मधलं दुसरं इक्वेशन मिळालं a plus b is 0. ही दोन इक्वेशन्स आहेत. पहिलं इक्वेशन आहे a minus b is equal to 2 आणि दुसरं इक्वेशन आहे a plus b is equal to 0. ही दोन सायमल्टेनियस इक्वेशन्स आहेत. ती जर आपण ऍड केली तर मायनस b आणि प्लस b कॅन्सल होईल. a plus a 2a is equal to 2 plus 0 2. So we have value of a is 2 upon 2 1. a ची व्हॅल्यू मिळाली. तर a च्या व्हॅल्यूवरून b ची व्हॅल्यू आपण या इक्वेशन वरून कॅल्क्युलेट करू शकतो. a plus b is 0 since a is 1, b is equal to minus 1. तर या टाइप मध्ये आपल्याला तिन्ही आर्बिट्ररी कॉन्स्टंट जे होते a b c त्या तिन्ही कॉन्स्टंटच्या व्हॅल्यू मिळाल्या. a ची व्हॅल्यू मिळाली 1, b ची व्हॅल्यू मिळाली -1 आणि c ची व्हॅल्यू -1. ते आपण इक्वेशन 1 मध्ये पुट अप करू. Therefore इक्वेशन 1 becomes इक्वेशन 1 is y is equal to Laplace inverse of this term. याच्यामध्ये आपण a b c च्या व्हॅल्यू पुट अप करतोय. Value of a is 1 upon s minus 1, value of b is -1 upon s minus 1 square plus value of c is -1 upon s minus 1 cube. आता inverse Laplace घेऊया. For that we have to apply linearity property. So Laplace inverse of 1 upon s minus 1 minus Laplace inverse of 1 upon s minus 1 square minus Laplace inverse of 1 upon s minus 1 plus into minus minus. Now पहिल्या टर्मचा लॅप्लास इन्व्हर्स डायरेक्टली कॅल्क्युलेट करता येईल. लॅप्लास इन्व्हर्स ऑफ 1 upon s minus 1 बाय युजिंग स्टँडर्ड फॉर्म्युला इट इज e raised to t. आता सेकंड टर्मचा लॅप्लास कॅल्क्युलेट करायचा असेल तर आपल्याला प्रॉपर्टी यूज करावी लागेल आणि त्या प्रॉपर्टीचं नाव आहे फर्स्ट शिफ्टिंग प्रॉपर्टी. सो बाय अप्लाइंग फर्स्ट शिफ्टिंग प्रॉपर्टी हियर वी हॅव e raised to t आउटसाइड. s -1 ही टर्म आहे त्यामुळे e raised to plus t येणार आहे. लॅप्लास इन्व्हर्स ऑफ 1 upon आता s -1 च्या ऐवजी येणार आहे s square मायनस इथे पण तीच प्रोसिजर केलेली आहे फर्स्ट शिफ्टिंग ची. e raised to t आउटसाइड लॅप्लास इन्व्हर्स ऑफ रिप्लेस s -1 विथ s, सो 1 upon s cube. उलट्या पद्धतीने आपण ही फर्स्ट शिफ्टिंग प्रॉपर्टी कारण इन्व्हर्स मध्ये आपण ते अप्लाय करतोय वापरलेली आहे. सो वी हॅव e raised to t minus e raised to t 1 upon s square Laplace inverse. We know formula for finding Laplace inverse of 1 upon s raised to n is t raised to n minus 1 upon n minus 1 factorial. तर इथे n ची व्हॅल्यू आहे 2. So 2 minus 1 1. So t raised to 1 upon 1 factorial minus e raised to t 1 upon s cube Laplace inverse t raised to 3 minus 1 means 2 upon 2 factorial t square upon 2 factorial. Formula है Laplace inverse of 1 upon s raised to n is t raised to n minus 1 upon n minus 1 factorial by using standard formula when n is a integer. Now simplify this. आता प्रत्येक टर्म मध्ये e raised to t आहेत तर e raised to t आपण कॉमन घेतलेले आहे. सो e raised to t into ब्रॅकेट पहिल्या टर्म मध्ये शिल्लक आहे 1 minus t minus t square divided by 2 factorial means 2. तर याच्यामध्ये अजून तुम्हाला जर सिम्प्लिफिकेशन करायचं असेल तर मे बी तुम्ही डिनॉमिनेटर सेम करू शकता. नाही केलं तरी चालू शकतं. दॅट इज व्हॅल्यू ऑफ y. So after solving this differential equation by using Laplace method we have value of y e raised to t 1 minus t minus t square divided by 2. तर या टाइप मध्ये आपण लॅप्लासचे दोन क्वेश्चन्स डिफरन्शियल इक्वेशन सॉल्व केलेले आहेत बाय युजिंग लॅप्लास मेथड. थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.